नमस्ते. मी द्राक्षाचा ज्यूस बनवते आहे. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे 2 वाटी द्राक्षे आहे, काली द्राक्षे आहे. हा एक छोटा गाजर घेतला आहे. हे अर्धा चमचा जिरा पावडर आहे आणि पाव चमचा काला मीठ आहे आणि हे बर्फ आहे. ह्याचा आपल्याला आहे ना आता मस्तपैकी ज्यूस बनवायचा आहे. पावडर आहे.